बंद असलेली मंदिरं तसेच धार्मिक स्थळंही त्वरित उघडण्यात यावीत यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यभरात मंगळवारी आंदोलन करण्यात आलं. सोलापूर शहर जिल्ह्यात देखील यासाठी आंदोलन करण्यात आलं. शहरात बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरासमोर सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष विक्रम देशमुख आदींसह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती या दरम्यान होती. मंदिर बंद उघडले बार उद्धवा धुंद तुझे सरकार असे फलक हाती घेऊन कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत टाळ मृदुंगाचा गजर करत बंद मंदिर धार्मिक स्थळ उघडण्यासाठी आग्रही मागणी केली. दरम्यान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी राज्य सरकारनं राज्यातील बंद असलेली मंदिरं तसेच धार्मिक स्थळं ही त्वरित सुरू करून सर्वांना दिलासा द्यावा. राज्यातील हॉटेल आणि बार सुरू करण्यात येतात मग मंदिरं बंद का ठेवली जात आहेत असा खडा सवाल यांनी यावेळी करून आघाडी सरकारच्या एकूणच कारभारावर टीका केली. समस्त जनतेला मी आवाहन करू इच्छितो, त्याचप्रमाणे सरकारला मी असे निवेदन करू इच्छितो की महाराष्ट्रातील जे काही देव आणि संपूर्ण समाजाचे धार्मिक जे स्थळ आहेत ते मंदिर ओपन करावेत. यासाठी की भक्तांचं जे मन आहे देवासमोर जाऊन प्रार्थना केल्याने बळ मिळत असते, यासाठी तो बळ वृद्धिंगत व्हावा जेणेकरून भक्तांची जी श्रद्धा आहे देवदर्शन केल्याशिवाय. सोलापूर तरी अशी परिस्थिती आहे, सिद्धरामेश्वरचे सोमवार दर्शन केल्याशिवाय अनेक जण जेवणसुद्धा करत नाही ही स्थिती आहे. अशा स्थितीत की संपूर्ण महाराष्ट्रातील जे धार्मिक क्षेत्र आहेत ते धार्मिक क्षेत्र सरकारने ओपन करून सर्व लोकांना दिलास द्यावा. राज्यातील मंदिरे उघडले पाहिजे यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राज्यभर आंदोलन सुरू आहे. या आघाडी सरकारच्या वतीनं गेले 8-9 महिने झालं मंदिरे सगळ्या मंदिरे बंद झालेले आहेत, पण आज आघाडी सरकार बघितलं असताना बार का उघडले आहेत, सगळे हॉटेल उघडले आहेत, रेल्वे चालू आहेत, बस चालू आहे, बसेस चालू आहेत, पण या जनतेला कुठेतरी न्याय मागण्यासाठी किंवा आपले दुःख सांगण्यासाठी किंवा आपल्याला ज्या कष्ट होत असतात त्या कष्ट कुणासमोर तर बोलण्यासाठी आपण देवासमोर जातो, ते देऊळ बंद करून टाकलेलं आहे. म्हणजे यार जनतेला आपलं दुःख किंवा आपल्या वेदना कुणासमोर सांगायचं नाही. आज आपण या सगळ्या एवढ्या सगळ्या या देशात या राज्यातल्या सगळ्या लोकांचं भावना आहेत की आमचे मंदिरं धार्मिक स्थळे उघडे असायला पाहिजे, आम्हाला कुठेतरी प्रार्थना करायला, आम्हाला कुठेतरी नतमस्तक व्हायला जागा पाहिजे, म्हणून आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं हा आंदोलन सुरुवात आहे. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.